श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 9423989781 9423989783 आणि 860558637676। गणेशोत्सवाला अवघे काही दिवस शिल्लक असताना कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांची संख्या वाढू लागली आहे। अशा पार्श्वभूमीवर मुंबई गोवा महामार्गावरील खड्डे बुजवण्याचं काम वेगानं सुरू असलं तरी कुडाळ तालुक्यातील पणदूर इथं सुरू असलेल्या कामाच्या दर्जाबाबत प्रश्न उपस्थित होतोय। स्थानिकांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी सुरू असलेल्या कामावेळी नियमानुसार उपस्थित असणं आवश्यक असलेला जबाबदार अभियंता प्रत्यक्षात कामाच्या ठिकाणी दिसून आलेले नाहीत। त्यामुळे मजुरांकडून आवश्यक तांत्रिक मार्गदर्शनाशिवाय खड्डे बुजवण्याचं काम सुरू असल्याचा आरोप करण्यात आलाय। या ठिकाणी जे हायवेचे काम चालू आहे, जे खड्डे बुजवले जातात ते बघितलं तर पूर्णपणे ग्रीटने या ठिकाणी बुजवले जातात। प्रत्यक्षात या ठिकाणी बघितलं तर दरवर्षी या ठिकाणी खड्डे पडत आहेत। या ठिकाणी पावसाळी जर डांबर वापरलं तर ते चांगलं होऊ शकेल, चांगल्या प्रकारचे रस्ते मिळतील। या मोठ्या प्रमाणात जी वाहतूक आहे आणि ही आता काही दिवसांवर चतुर्थी येत आहेत आणि तोपर्यंत हे रस्ते जे खड्डे बुजवलेले आहेत ते राहणार नाहीत। मग यासाठी ठोस अशी उपाययोजना केली पाहिजे। आपका इंजीनियर इधर आया है अभी? है सर, सुपरवाइजर लोग ये अभी डाला है ना, सीमेंट डांबर के ऊपर चिपकता है। कल भी डाला था ना सर, कांक्रीट कल डाला है सर। नहीं, कंक्रीट नहीं, ये सीमेंट के ऊपर डांबर के ऊपर सीमेंट चिपकेगा या नहीं चिपकेगा वही बता दो। और ये खड्डा था या खड्डा नहीं है? गड्ढा था सारा जो डाला। ये खड्डा नहीं है, ये पूरा आपका डांबर बैठा है इधर, बराबर है। डांबर बैठा है तो कोल्ड डांबर किधर है? कोल्ड डांबर दिखाओ आपकी गाड़ी में, कोल्ड डांबर का बैग दिखाओ। और ड्रामर निकाला यार, ड्रामर है ना। कितना बैग लाए? कितना बैग है? कोल्ड डांबर का कितना बैग है? कोल्ड डांबर का कितना बैग है? 5 जाएगा सर। ये 5 बैग पूरा हाईवे को चलेगा आपको? ऐसा नहीं है सर, अभी छोटा गड्ढे में डालना है। अभी बड़े गड्ढे में डालना तो नहीं रुकेगा, निकल जाएगा। आपको 10-15 बैग तो यही रास्ते पे लगेगा, इतना खड्डा है इधर। 5 बैग से क्या होगा? आपका इंजीनियर कितने बार आता है साइड पे? सही नहीं आ रहा सर। अभी किधर है? कल भी नहीं था। साइड में है, साइड में है सर। आपको कैसे पता चलेगा कि इधर डांबर डालना है या इधर कंक्रीट डालना है? कंक्रीट में सीमेंट कितना मिक्स किया है? 5 डिब्बे एग्रीगेट और इंजीनियर आपका साइड पे रहेगा तो आप काम अच्छे से होएगा ना। इंजीनियर किधर है? साइड में है सर। कौन सी साइड पे बताओ, हम उधर जाके आते हैं। सर आगे में है। हम आगे में और किधर किधर कौन सी साइड? कनकावली का साइड। तो फिर ये साइड कौन देखेगा? ये साइड में सुपरवाइजर लोग हैं, मैं। वही तो आपको पूछा ना, अभी इधर कोल्ड डांबर पड़ना चाहिए, उधर आपने कंक्रीट डाल दिया, क्या फ़ायदा है उसका? आप बारिश के टाइम पे कंक्रीट रहेगा? अभी जो बोला है वो कर रहे हैं।
आपण आता उभे आहोत ते म्हणजे कुडाळ महामार्गावरील कंदूर या हायवेवरती आणि आपण पाहू शकता की या हायवेचं काम हे खड्डे बुजवण्याचं चालू असून या खड्डे बुजवताना हे ठेकेदाराची गाडी समोर जाताना दिसते. त्यांना आम्ही काही प्रश्न विचारले, मात्र जो ठेकेदाराचा जो इकडे आता सुपरवायझर आलेला आहे त्याला या खड्डे बुजवण्याच्या कामाबद्दल काहीच माहिती नसल्याचं पाहायला मिळालं. खड्डे जवळजवळ नाही म्हटलं तरी मोठे खड्डे पडले आहेत, मात्र त्या खड्ड्यांना बुजवताना तो कॉन्क्रीटचा वापर करत आहे. जिकडे कोल्ड डांबरची गरज आहे डांबर रस्त्यावरती, तिकडे कोल्ड डांबरच्या ऐवजी ते लोक कॉन्क्रीट वापरत. चतुर्थीपूर्वी या महामार्गाला खड्ड्याचा महामार्ग घोषित करावा लागणार आहे, कारण हा ठेकेदार आपलं काम योग्य रीतीने करत नाही आहे आणि जे प्रशासकीय अधिकारी यांच्यावरती नजर ठेवत आहेत ते नक्कीच डोळे बंद करून बसलेले आहेत. कॅमेरा पर्सन साई दहीबावकर सह निलेश ओरसकर, कोकण 7 लाईव्ह.